नमस्कार. डाएट थेरपी बाय डायटिशियन मनीषा पाटील या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आजचा विषय आहे खोकला. डॉक्टरांच्या मते खोकल्याचे 2 प्रकार असतात, ओला खोकला आणि सुका खोकला. सर्दी आणि खोकला हे सध्या जगभरामध्ये धुमाकूळ घालत आहे. सध्या पडणारी जी कडाक्याची थंडी, कधी कधी ऊन पडतंय, कधी हवामानात बदल होतोय, धूळ भरपूर येते, माती, प्रदूषण आणि त्यातच चुकून कधी थंड पदार्थांचे सेवन करणं, यामुळे सर्दी खोकल्याच्या त्रासात वाढ होत आहे. वरवर बघता हे साधारण वाटणारं जे लक्षण आहे ते त्रासदायक ठरू लागलं आहे. आणि अशा वेळेस डॉक्टरांच्या औषधी उपचारासोबतच घरगुती उपचार, आपल्या स्वयंपाकघरातले काही उपचार करणं फार गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या स्वयंपाकघरामध्ये उपलब्ध असणारे जे पदार्थ आहे याची थोडीशी आपण माहिती करून घेणं गरजेचं आहे. म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्दी खोकला झाला तर सर्वात आधी डोकं दुखायला लागतं, शिंका यायला लागतं, हळूहळू नाक गळायला लागतं, सर्दी व्हायला लागते, डोळे जड पडायला लागतात, डोळ्यांना खाज यायला लागते, शारीरिक वेदना व्हायला लागतात, स्नायू दुखरे होतात, शरीर जड पडायला लागतं, कफाची समस्या यायला लागते, तसंच ताप यायला लागतो. अशा वेळेस आपल्याला यापासून चटकन आराम पडावा यासाठी आपण काय करायला हवं ते या व्हिडिओमध्ये बघूयात. खोकला हा मुख्यतः 2 प्रकारचा असतो, ओला खोकला आणि सुका खोकला. सुका खोकल्यामध्ये घशात खवखवतं, तो दुखू लागतो आणि सतत खोकून खोकून सुक्या खोकल्यामुळे आवाजही बदलायला लागतो. दुसरीकडे ओला खोकला जो असतो यामध्ये खोकल्यासोबत कफही पडू लागतो आणि छातीत वेदना व्हायला लागतात. खोकला आला की घशात खवखवणं, घशाला इरिटेशन क्रिएट होणं, पाणी पितानाही त्रास होणं, अशी काही लक्षणं ओल्या खोकल्यामध्ये दिसायला लागतात. मग हा जो ओला खोकला येतो अशा वेळेस कफ बाहेर पडत असतो आणि अशा वेळेस आपण जर हळदीचं दूध घेत असाल तर ते आधी थांबवायला हवं, कारण हळदीच्या दुधाने कफ वाढण्याची शक्यता असते आणि त्यामुळे जर ओला खोकला असेल आणि तुम्ही जर हळदीचं दूध घेतलं तर तुमच्या समस्येत वाढ होईल. अशा वेळेस काय करायला हवं, तर ज्येष्ठ मधाच्या पावडरचं चाटण घेऊ शकता किंवा काढा करून पिऊ शकता. तसंच पेपर म्हणजेच ब्लॅक पेपर किंवा काळी मिरीची पावडर मधासोबत तुम्ही खाऊ शकता किंवा लवंगची पावडर मधासोबत खाल्ली तर हा खोकला कमी व्हायला मदत होते. तसंच सीतोफलादी चूर्णाचाही तुम्ही मधासोबत वापर करू शकता, ज्यामुळे ओल्या खोकल्यापासून नक्कीच तुम्हाला आराम मिळेल. तसंच दुसरा जो प्रकार असतो सुका खोकला, यामध्ये नक्की काय होतं तर सुक्या खोकल्यामध्ये कफ बाहेर पडत नाही, घसा प्रचंड दुखत असतो आणि आवाजामध्ये बदल होतो. मग अशा वेळेस ज्येष्ठ मधाचा वापर करणं हे योग्य नाही. अशा वेळेस आपण हळदीचं दूध जर वापरलं तर हळदीच्या दुधामुळे नक्कीच आराम पडतो आणि घशातले जे स्नायू असतात त्याच्या वेदनाही कमी व्हायला मदत होतात, अशक्तपणा कमी व्हायला मदत होतं. तसंच मुलांमध्ये जे खोकला येत असतो अशा वेळेस मुलांमध्ये जर मधाच्या पाण्याने गुळण्या करायला दिलं किंवा मिठाच्या पाण्याने गुळण्या करायला दिलं तर ह्या खोकल्याचे सिम्पटम कमी व्हायला मदत होतात. तसंच मध आणि आल्याचं चाटण दिलं तर देखील खोकल्यामध्ये आराम पडतो. हे जे हळद, मध किंवा आल्याचा रस जे असतं याच्यामध्ये अँटीव्हायरल, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, ज्यामुळे घशाविषयीच्या समस्या किंवा खोकल्याविषयीची समस्या कमी व्हायला मदत होते. तसेच छातीच्या वेदना कमी होतात, डोकेदुखी कमी व्हायला मदत होत असते. म्हणून मध, आल्याचा रस किंवा सुंठ पावडर, लवंग पावडर, मिरे पावडर किंवा ओवा यांचा वापर आपण आपल्या आहारामध्ये अशा वेळेस थोडासा वाढवायला हवा. तसंच मिठाच्या पाण्याने गुळण्या करणं यांनी नक्कीच आराम पडतो. यासोबत आपण आपला आहार जो घेत आहे ते थंड आहार घ्यायचा नाही, फ्रीजमधून काढून कुठलेही पदार्थ खायचे नाही. पदार्थ हा गरमच बनवून खायचा. एका वेळेस खूप खाणं टाळायचं आहे. आहार थोडा विभागून खायला हवा. तळलेले तेलकट पदार्थाचं सेवन टाळायला हवं. आधी बनवून ठेवलेले पदार्थ खाणं टाळायला हवं.
तसेच दह्याचा किंवा थंड दही, आम्रखंड, श्रीखंड, जुनं दही, कढी याचा वापर थांबवायला हवं. दही खायचंच असेल तर ते अधमुरलेलं ताजं गोड दही हे कमी प्रमाणात वापरू शकता. तसेच शिळं अन्न खाणं टाळायला हवं. सर्दी खोकला असेल तर जाणून घ्या ओला खोकला आहे की सुका खोकला आहे, आणि त्या अनुषंगाने ज्येष्ठ मध किंवा हळद, अद्रक, मध याचं चाटण करणं किंवा हळदीचं दूध घेणं किंवा मिरे पावडर मध घेणं असे उपाय तुम्ही करू शकता. या व्यतिरिक्त सर्दी खोकला होऊ नये म्हणून आपली स्वच्छता बाळगणं खूप गरजेचं आहे. कपडे स्वच्छ ठेवणं, आपल्या वस्तू स्वच्छ ठेवणं, कपड्यांची योग्य पद्धतीने निगा राखणं हे महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपण कफ किंवा खोकल्याच्या समस्येपासून थोडंसं दूर राहू शकतो. घरगुती उपाय करून खोकला किंवा कफ नियंत्रणात येत नाही, अशा वेळेस तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा योग्य पद्धतीने सल्ला घेणं गरजेचं आहे. म्हणून योग्य वेळेस आपल्या डॉक्टरांकडे जा आणि आपल्या तब्येतीची नक्कीच काळजी घ्या. धन्यवाद.